समदोषः समाग्निश्च समधातु मलक्रिया प्रसन्न आत्म इंद्रिय मनः स्वस्थ इति अभिधीयते. अशी 2 ओळींची व्याख्या स्वस्थची केलेली आहे. आयुर्वेद आणि योग हे दोन्ही द टू साइड्स ऑफ सेम कॉइन असं म्हणता येऊ शकतं. आयुर्वेदात सुद्धा बरीचशी दर्शनांची फिलॉसॉफी, जी षड्दर्शनं आहेत त्यांची फिलॉसॉफी मान्य केलेली आहे, पण त्याचा आयुर्वेदीय दृष्टिकोनातून उपयोग चिकित्सेच्यासाठी आणि स्वास्थ्य रक्षणासाठी केलेला आहे. आयुर्वेद काय सांगतो की शरीरेंद्रिय सत्वात्म संयोगो धारी जीवितम नित्यग अनुबंधश्च पर्यायी आयु उच्यते. आयु म्हणजे काय, म्हणजे आयुष्य म्हणजे काय, तर शरीर, इंद्रिय, मन आणि आत्मा यांचा संयोग. म्हणजे हा संयोग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आयुष्याला सुरुवात होत नाही. मन चांगलं नाही किंवा आपण जे काम करतोय त्याच्यात आपलं लक्ष नाही की ते काम बिघडतं. त्यामुळे जेवताना सुद्धा आयुर्वेदात सांगितलेलं आहे की तन्मना भुंजित, म्हणजे जेवताना जेवण जरी घेत असाल, म्हणजे जेवण आता हे दैनंदिन कर्मातलं आहे की आपल्याला भूक लागते, आपण जेवतो. पोट भरणं हा उद्देश नसावा, तर शरीराची पुष्टी व्हायला पाहिजे, तुष्टी मिळायला पाहिजे, संतोष मिळाला पाहिजे, हा उद्देश आहे. त्यामुळे तन्मना भुंजित म्हणजे मन एकाग्र करून शांत चित्ताने जेवण करावं. म्हणजे सकाळी उठल्यावर जर का आपल्याला फ्रेश वाटलं असं नाही झालं, त्याचा अर्थ कुठेतरी काहीतरी चुकतंय. हा पहिला इंडिकेटर झाला. आपली झोप पूर्ण झालेली आहे हे आपल्याला सकाळी जाग आली की मला छान वाटतंय हे फिलिंग असलं पाहिजे. ते नाहीये म्हणजे कुठेतरी बिघडायला सुरुवात. बरोबर. आहार हा षड्रसात्मक असावा असं आयुर्वेद सांगतो. चौरस नाही, षड्रसात्मक, 6 रस असावे. आणि त्या 6 रसांमध्ये सुद्धा ऋतूनुसार बदल घडवता आले पाहिजेत, म्हणून मग त्याला ऋतुचर्या म्हणतात. नमस्कार, मी स्मिता तुमच्या सर्वांचं स्वागत करते आहे प्रायश्री एज्यू पॉडकास्ट मध्ये. आज आपल्या बरोबर आलेले आहेत वैद्य सौ नम्रता गोरे मॅडम. मॅडम, तुमचं आमच्या शो मध्ये खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद. मी तुम्हाला मॅडम म्हणण्यापेक्षा ताई म्हणते. नावाने म्हणलं तरी चालेल. मी ताईंची तुम्हाला थोडक्यात ओळख करून देते. ताईंचं स्वतःचं क्लिनिक आहे नौपाडा ठाणे येथे आयुर्व्यास नावाने. ताईंना आयुर्वेदामध्ये गेले 25 वर्षाचा अनुभव आहे आणि योग थेरपीमध्ये 7 वर्षाचा अनुभव आहे. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अतिशय महत्वाचा विषय, आणि तो म्हणजे आयुर्वेदानुसार स्वास्थ्य संकल्पना. आपल्याला यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की स्वास्थ्य म्हणजे काय, मन, इंद्रिय आणि आत्म्याचा त्याच्याशी काय संबंध आहे. धन्यवाद स्मिता मॅडम. प्रायश्री एज्यूचे मनपूर्वक आभार की त्यांनी मला इथे स्वास्थ्य या विषयावर बोलायला निमंत्रण दिलं. एक अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपला हा पॉडकास्ट जो आज होणार आहे, जो 23 सप्टेंबर ही तारीख आली आहे, ती आयुर्वेदा डे म्हणून सेलिब्रेट केली जाणार आहे. म्हणजे या वर्षीपासून. याच्या अगोदरपर्यंत आयुर्वेद डे म्हणून धनत्रयोदशी साजरी केली जायची, धन्वंतरी जयंती म्हणून. पण आता त्यांनी एक डेट फिक्स केली आपल्या आयुष मंत्रालयाने, जी 23 सप्टेंबर आहे. आणि आजच आपला स्वास्थ्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आतापर्यंत जर का, म्हणजे हा आता 10वा आयुर्वेदा डे आहे. आतापर्यंतचे सगळे थीम्स जर का आपण बघितली तर आयुर्वेदा फॉर प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल ऑफ डायबिटीज, आयुर्वेदा फॉर पेन मॅनेजमेंट, आयुर्वेदा फॉर पब्लिक हेल्थ, आयुर्वेदा फॉर लॉन्जिव्हिटी, आयुर्वेदा फॉर कोविड-19 जो स्पेसिफिकली कोविडच्या काळामध्ये झाला, आयुर्वेद फॉर पोषण, हर दिन हर घर आयुर्वेद, किंवा आयुर्वेद फॉर वन हेल्थ, आयुर्वेद फॉर इनोव्हेशन, आयुर्वेद इनोव्हेशन अँड आयुर्वेद इनोव्हेशन फॉर ग्लोबल हेल्थ. आणि हे आतापर्यंतच्या थीम झाल्या. आणि यावेळची थीम आहे आयुर्वेदा फॉर पीपल अँड प्लॅनेट. अच्छा. म्हणजे खऱ्या अर्थाने मी ज्या संस्थेत काम करते, जी नॅशनल संस्था आहे आयुर्वेद व्यासपीठ म्हणून, त्यांचं उद्देशच म्हणता येईल की वसुदैव कुटुंबकम या उद्देशावरच ते आहे. चतुसूत्रींवर काम करते, सेवा, शिक्षण, संशोधन आणि प्रचार आयुर्वेदामधला. तर आयुर्वेदा फॉर पीपल अँड प्लॅनेट म्हणजे त्याच्यामध्ये व्यक्तीचं स्वास्थ्य पण आलं
आणि प्लॅनेटचं स्वास्थ्य पण आलं. अच्छा. आणि आयुर्वेदासारखा विषय आपण इथे मांडणार होतो. मला फार आनंद झालाय की हा विषय आपण या दिवशी निवडलेला आहे, कारण आयुर्वेद वनस्पतीशास्त्रावर अवलंबून आहे आणि वनस्पती संवर्धन हा आणखीन एक उद्देश आयुर्वेदाबरोबर आपण साध्य करू शकतो. कारण आयुर्वेदाची औषधं बनवायला वनस्पती असायलाच पाहिजेत, त्यामुळे त्यांचं संवर्धनही तेवढंच आवश्यक आहे. आणि आता आपण करू चर्चा स्वास्थ्याविषयी. आधी आपल्या स्वास्थ्याविषयी करू, मग कधीतरी वेळ मिळाल्यावर आयुर्वेदिक वनस्पतींच्या विषयी पण बोलू. नक्कीच नक्कीच. आणि आजकाल वाढत चाललेल्या लाईफस्टाईल डिसऑर्डर आणि ऑटो इम्युन डिसऑर्डर याकडे आयुर्वेद कशा पद्धतीने बघत आहे. चला तर आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूया. ताई, मला सगळ्यात आधी तुम्हाला असं विचारायचं आहे की आयुर्वेदानुसार स्वास्थ्य संकल्पना म्हणजे काय? मोठा प्रश्न आहे आणि आपल्या आजच्या या डिस्कशन मध्ये तीच मोठी संकल्पना मी मांडणार आहे. सो अगदी छोट्या याच्यात व्याख्या म्हणून सांगायची झाली जर का, तर समदोष हा समाग्निष्ठ समधातू मलक्रिया प्रसन्न आत्म इंद्रिय मना स्वस्थ इति अभिधीयते, अशी 2 ओळींची व्याख्या स्वस्थची केलेली आहे. पण त्या 2 ओळींमध्येच सगळा आयुर्वेद आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे समदोष म्हणजे शरीरात आपल्या वातपित्त कफ हे 3 दोष असतात. आपल्याला आता बऱ्याच वेळेला आपण आयुर्वेदाविषयी ऐकत असतो, त्यामुळे खूप कॉमन झालेली गोष्ट आहे की जी माहिती असते. सो हे 3ही दोष वातपित्त कफ समस्थितीत असणं. सम अग्नी म्हणजे आपली जी मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी आहे किंवा आपली पचनशक्ती जी आहे, तो अग्नी जो बेस आहे तो समस्थितीत असणं म्हणजे बिघडलेला नसणं, कमी किंवा जास्त नाही किंवा विषम झालेला नाही असा. समधातू, आता इथे धातू म्हणजे मेटल नाहीये, धातू म्हणजे असे शरीर घटक जे शरीराला धारण करतात किंवा जे शरीराचं आयुष्य टिकवून ठेवण्यासाठी मदत करतात. म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे सप्तधातू मानलेले आहेत. सो हे धातूंचं प्रमाण शरीरामध्ये समस्थितीत असणं, ते जास्त नाही, ते जास्त नाही, कमी नाही किंवा त्यांच्या कार्यामध्ये काही बिघाड नाही, त्यांची जी काही कार्य शरीरात सांगितलेली आहेत ती. या व्यतिरिक्त महत्वाचा अँगल जो आयुर्वेदाने जोडलेला आहे, जो आता WHO ने पण ऍक्सेप्ट केला आहे, तो म्हणजे प्रसन्न आत्म इंद्रिय मना. म्हणजे जसं धातूंच्या बद्दल सांगितलेलं आहे तसंच मलांचंही आहे की मल म्हणजे त्याचे घटक तेही समप्रमाणात असले पाहिजेत. सम म्हणजे की त्यांचं प्रमाणही शरीरात योग्य त्या प्रमाणात त्यांची निर्मिती व्हायला पाहिजे, योग्य वेळी त्यांचं निष्कासन व्हायला पाहिजे. म्हणजे ही पण समस्थिती आवश्यक आहे. म्हणजे नुसतं धारणशक्ती नाही तर त्याच्या घटकांचं सुद्धा प्रमाण योग्य पाहिजे आणि त्यांचं वेळेवर त्या शरीरातून बाहेरही पडले पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा जो मी मगाशी प्रसन्न आत्म इंद्रिय मना असं म्हटलं की आत्मा, इंद्रिय आणि मन हे 3ही जर का प्रसन्न असतील तर अशा व्यक्तीला स्वस्थ असं म्हणता येईल. खूप छान ताई. ताई, मला असं विचारायचं आहे की स्वास्थ्य संकल्पनेमध्ये जो इंद्रिय, मन आणि आत्मा असा उल्लेख केला आहे, तर मला असं विचारायचं की प्रेक्षकांसाठी अजून थोडा तुम्ही विशद करून सांगू शकता? हा, म्हणजे बेसिक आपलं समधातू वगैरे या ज्या गोष्टी आहेत त्या खूप डिस्कस होतात. प्रसन्न आत्म इंद्रिय मनाच्या बाबतीमध्ये आजकाल योगाच्या अंगाने खूप जास्त विचार होतो. आणि तसं पाहायला गेलं तर आयुर्वेद आणि योग हे दोन्ही द 2 साइड्स ऑफ सेम कॉइन असं म्हणता येऊ शकतं. आयुर्वेदात सुद्धा बरीचशी दर्शनांची फिलॉसॉफी, जी षड्दर्शनं आहेत त्यांची फिलॉसॉफी मान्य केलेली आहे, पण त्याचा आयुर्वेदीय दृष्टिकोनातून उपयोग चिकित्सेच्यासाठी आणि स्वास्थ्य रक्षणासाठी केलेला आहे. आयुर्वेद काय सांगतो की शरीरेंद्रिय सत्वात्म संयोगो धारी जीवितम नित्यग अनुबंधश्च पर्यायी आयु उच्यते. आयु म्हणजे काय, म्हणजे आयुष्य म्हणजे काय, तर शरीर, इंद्रिय, मन आणि आत्मा यांचा संयोग. म्हणजे हा संयोग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आयुष्याला सुरुवात होत नाही. म्हणजे या पहिल्या घटकामध्येच मन, आत्मा, इंद्रिय यांचं एकत्रीकरण झालेलं आहे. सो इथे ज्या वेळेला आपण आत्मा या दृष्टीने विचार करतो तर आत्मा हा आपल्याला माहिती स्पिरिच्युअलिटीमध्ये सुद्धा सांगितलेला आहे की बद्ध आत्मा असतो आणि ज्याला जीवात्मा असं म्हणतात, आणि जो नित्य असा पुरुष आहे तो ईश्वर स्वरूपात मानलेला आहे. ते तत्व म्हणजे जे पिंडी ते ब्रह्मांडी, जे ब्रह्मांडी ते पिंडी असा पिंड ब्रह्मांड न्याय आयुर्वेदातही मान्य आहे. त्यामुळे हा जो निर्विकार आत्मा आहे तो कर्मबंधनामध्ये अडकला की तो जीवात्मा होतो. मग ही कर्मबंधनं कशी निर्माण होतात, तर आपणच केलेल्या कर्मांमुळे. मग ती कर्म पूर्व जन्मकृत असू देत
नाहीतर मग या जन्मीची असू दे. सो पूर्वजन्मकृत कर्म जी असतात त्याला आपण दैव बल म्हणतो आणि जी या जन्मीची असतात त्याला पुरुषार्थ म्हणतो. आणि या दोन्ही कर्मांचा परिणाम शरीरावर आणि मनावर होत असतो, तसाच तो आत्म्यावरही होत असतो. म्हणजे आत्मा निर्विकार असं आपण जेव्हा म्हणतो त्यावेळेला त्याच्यावर त्याच्या साक्षीने होणाऱ्या घटकांचा परिणाम हा आपण त्याला म्हणू शकतो. कारण एकीकडे आपण जर का असं म्हटलं की आत्मा निर्विकल्प आहे, निराकार आहे, त्याला आदी नाही अंत नाही, मग ह्याला कसं काय हे सगळं, तर तो शरीराबरोबर जडलेला आहे, शरीराशी जोडला गेलेला आहे. त्यामुळे हा जो जीवात्मा आहे त्याला आदी आहे म्हणजे सुरुवात आहे आणि तो काही काळापुरताच आहे, म्हणजे त्याचा लाईफ स्पॅन कमी आहे. तेच आपण म्हणतो की आपण मृत्यू झाल्यानंतर म्हणतो की आत्म्याला सद्गती मिळते, म्हणजे तो मरत नाही, पण तरी सुद्धा तो त्याच्या असलेल्या कर्मबंधनाच्या पोटलीनुसार तो पुन्हा जन्म घेऊ शकतो. आणि हेच सगळे आत्मज भाव म्हणून आयुर्वेदात सांगितलेले आहे की ज्या वेळेला आयुष्याची म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की शुक्रशोणित संयोगानंतर गर्भोत्पत्ती होते, गर्भोत्पत्तीकर भावांमध्येही हे आत्मज भाव सांगितलेले आहेत. गर्भोत्पत्तीकर भावांमध्ये एक जे 5-7 भाव सांगितले त्याच्यात एक आत्मज भाव आहे. म्हणजे हा पूर्वजन्मकृत आत्म्यावरचे जे कर्मबंधनाचं श्लेष आहे किंवा जे गाठोड आहे त्याच्या सकट कुठल्या योनीमध्ये कुठल्या प्रकारच्या माता पित्यांच्या इथे मी तो आत्मा जन्म घेणार आहे तो ठरवतो आणि ते भाव घेऊनच तर फिटस निर्माण होतो असं मानलंय. म्हणजे आता बघा ह्या इथपासूनच आत्म्याची, मग असा आत्मा जर का आत्मज्ञान त्याला झालं असेल, काय वाईट काय बरोबर याचं ज्ञान त्याला असेल किंवा करत असलेल्या कृतीने ते व्हायला लागलं, तर सात्म्यज काय आहे म्हणजे माझ्यासाठी चांगलं काय आहे, माझ्यासाठी वाईट काय आहे, मला जर का या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून बाहेर पडायचं असेल तर मला काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा त्याला समजतात त्यावेळेला त्या दृष्टीने प्रयत्न केले जातात, हळूहळू कर्मबंधन शिथिल व्हायला लागतात आणि मग मोक्षाकडे वाटचाल होते. सो मोक्ष म्हणजे आपण जसं म्हणतो की आपले ध्येय असावे सुदूर आणि त्या प्रकाशात चालावे, हे तोच उद्देश ठेवून सो आयुर्वेद इज ऑल्सो गिव्हिंग गोल टू द लाईफ. आणि हा गोल असेल तर आपण भटकत नाही, गोल नसेल तर मग आपल्याला काही करायलाच राहत नाही. मग तो गोल काय आहे तर मोक्ष हा गोल दिलाय आणि तो मोक्ष हा गोल अटेंड करण्यासाठी शरीर स्वस्थ ठेवणं हा शॉर्ट टर्म गोल आहे. मग तो शॉर्ट टर्म गोल कसा, तर असं आत्माभिज्ञानाने. मग येतो मन. ज्ञानेंद्रियांची उत्पत्ती सांगितलेलीच आहे आणि पंचज्ञानेंद्रिय आपल्याकडे सांगितलेली आहेत जी ज्ञानाचं ग्रहण करतात. हे ज्ञान कोणाला होतं तर आत्म्याला होतं. कोणाच्या साह्याने होतं, मनाच्या साह्याने होतं. म्हणजे मन या दोघांमधला दुवा मानलेला आहे. जसं सांख्यांनी मानलेलं आहे की 5 कर्मेंद्रिय आहेत, 5 ज्ञानेंद्रिय आहेत आणि उभयात्मक मन आहे. म्हणजे मन ही गोष्ट अशी आहे की जी ज्ञानाचं पण काम करते आणि कर्माचं पण काम करते. म्हणजे ज्ञान ग्रहणाचं पण काम करते आणि एखादं काम घडवून आणण्यासाठी पण मदत करते. तर असं हे मन हा पण म्हणजे जसं आरसा असतो की ट्रान्सपरंट ग्लास आहे, त्याला मागे उपलेप लावला तर तो आरशासारखं काम करतो, तसं मनाचं होतं. हे आत्मा आहेच, तो सी थ्रू आहे, पण मन त्याला मागे आरशासारखं, मनाच्या उपलेपामुळे तो आरसा आणि मग त्याच्यात आपलं प्रतिबिंब दिसतं मनाच्या अनुषंगाने. म्हणजे आपली ऍटिट्यूड, आपली वृत्ती हे सगळं त्या दृष्टीने पाहिलं जातं. म्हणजे मानसिक भाव किंवा इमोशन्स आपण जे बघतो ते आपण म्हणतो की मनात निर्माण होतात. मग मनात म्हणजे कुठे होतात, कारण मनाला सुद्धा मूर्त स्वरूप नाहीये, हे मन असं दाखवता येत नाही, पण ते आहे, ते कर्मामुळे समजतं. तर तसंच या मनाचा विचारही प्रसन्नतेसाठी केलेला आहे. कारण पॉझिटिव्ह ऍटिट्यूड असेल, मन आनंदी शांत असेल तर आपली पचनशक्ती चांगली असते. आपल्याला अनुभव येतोच की एखादा वाईट प्रसंग घडलाय, मनासारखी गोष्ट घडली नाही की त्रागा होतो, जेवणाकडे लक्ष नाही किंवा काही वेळेला त्याचा उलट परिणाम होऊन ऍसिडिटी झाल्यासारखी वाटल्यामुळे खूप जास्त खाल्लं गेलं आहे. म्हणजे असे मनावरती परिणाम, बिकॉज इमोशन्स ते परिणाम मनावर होतात आणि मग त्याचा परिणाम पर्यायाने शरीरावर होतो जो आपल्याला पाहायला मिळतो. तर हे मन प्रसन्न ठेवण्यासाठी म्हणून ते उपाय ज्याला धारणीय वेगांचं धारण करणं असं म्हटलेलं आहे. मग हे धारणीय वेग कुठचे, तर लोभ, शोक, भय, क्रोध, ईर्ष्या, मोह हे सगळे धारणीय वेग म्हणून सांगितले की ज्यांचा कंट्रोल करणं आवश्यक आहे. म्हणजे त्यांना व्यक्त होऊ द्यायचं नाही, त्यांच्यावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. आणि हे नियंत्रण ठेवता नाही आलं
तर मात्र शारीरिक व्याधी, मानसिक व्याधी होऊ शकतात. कारण शरीर आणि मनाचा इतका घट्ट संबंध आहे ना की मनात उद्भवलेले व्याधी शरीरावर दिसू लागतात आणि शरीर जर का काही व्याधीग्रस्त असेल तर त्याचा परिणामही मनावर दिसायला लागतो. हे आपण आपल्या रोजच्या जीवनात सुद्धा बघतो की कॅन्सर जर का व्याधी जो शरीराला होतोय पण त्याचे परिणाम मनावर येऊन मग मन अवसादी झालंय, म्हणजे काही इच्छा राहिली नाहीये, आता मला त्रासच होतोय, कुठची गोष्ट पटतच नाहीये किंवा मला आता काही करायचंच नाही, असा जो एक निराशावादी दृष्टिकोन निर्माण होतो. किंवा तेच जर का एखादा मानसिक डिसऑर्डर असेल, म्हणजे फोबिया आहे, म्हणजे भीती आहे, किंवा हे झालंय, डिप्रेशन झालेलं आहे, मग त्या डिप्रेशन मध्ये सुद्धा आपल्याला काहीही करण्याचा उत्साह नसतो, काहीच करू नये असं वाटतं, निराशपणा तिथेही वाढतो. म्हणजे मग शरीर त्या दृष्टीने कामच करत नाही. मग पुन्हा ते जे काही शरीरावर काम अकर्मण्यतेमुळे येणारे जे गोष्टी आहेत त्याचा प्रभाव शरीरावर दिसायला लागतो. तर असं मन शरीर संबंध आहे. भगवद्गीतेतला श्लोक आहे, ध्यायतो विषयान पुंसान संगस्तेषोपजायते, संगात संजायते कामा, कामात क्रोधो विजायते, क्रोधात भवति सम्मोहा, सम्मोहात स्मृतिविभ्रंशः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. इतकं सुंदर वर्णन गीतेमध्ये आहे आणि जसंच्या तसं आयुर्वेदामध्ये हे मान्य केलेलं आहे. म्हणजे वेगळ्या अँगलनी एक्सप्लेन केलंय, पण सिक्वेन्स हाच राहतो की शेवटी मनावर जर का ताबा ठेवला नाही तर इंद्रियांच्या ची प्रवृत्ती चुकीची होते, इंद्रिय अर्थ ग्रहण करण्याची प्रवृत्ती चुकीची होते, त्याच्यामुळे बुद्धिनाश होतो. बुद्धिनाश झाला की त्याला प्रज्ञापराध म्हटलेलं आहे आयुर्वेदामध्ये. त्याला स्पिरिच्युअलिटीमध्ये आपण त्याला प्रमाद घडला असं म्हणतो. म्हणजे माहिती आहे की हे चूक आहे तरी ते करायचं असं. असा प्रज्ञापराध किंवा प्रमाद घडला आणि बुद्धिनाश झाला की स्मृतीवर त्याचा परिणाम होतो. कारण शेवटी हे सगळं कर्मबंधनाशी रिलेटेड आहे, म्हणजे स्मृतीशी. कर्मबंधन म्हणजे काय आहे, त्या स्मृती घेऊन आपण पुढच्या आयुष्याला लागतो, तर या स्मृतीवर त्याचा परिणाम होतो आणि स्मृती बिघडलेली असली की माणसाचा नाश होतो असं म्हटलंय. तेच गोष्ट इंद्रियांच्या बाबतीत. आणि त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा संतोष मिळण्यासाठी, आनंद मिळण्यासाठी त्या इंद्रियाची तृप्ती होणं आवश्यक आहे, पण ती तृप्ती योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे. तर ती अति होता कामा नये, अतृप्ती असता कामा नये किंवा चुकीच्या पद्धतीने होतं. आणि हे घडलं तर प्रज्ञापराध घडतो. म्हणजे कळतंय पण वळत नाही ही स्थिती. किंवा श्रेयस काय आहे, प्रेयस काय आहे हे माहिती, पण त्याच्यातलं आपण बऱ्याचदा प्रेयसच निवडतो, जे श्रेयस्कर आहे ते निवडत नाही. सो याच्यासाठी म्हणून प्रसन्न आत्म, इंद्रिय, मन हे असणं खूप आवश्यक आहे, कारण त्याचाच परिणाम आपल्या शरीरावर पडत असतो. म्हणजे त्याच्यासाठी आपण आता मॉडर्न सायन्सनी किंवा आधुनिक काळामध्ये जर का आपण सिस्टम वाईज बोलायचं झालं तर मग हार्मोनल इम्बॅलन्स होतो किंवा डायजेस्टिव्ह इम्बॅलन्स होतो किंवा गट ब्रेन ऍक्सिस बिघडतो आणि मग त्याचा परिणाम शरीरावर दिसायला लागतो. कारण अपचन घडणं ही अग्नीची विकृती मानसिक भावावर पण अवलंबून आहे. मन चांगलं नाही किंवा आपण जे काम करतोय त्याच्यात आपलं लक्ष नाही की ते काम बिघडतं. त्यामुळे जेवताना सुद्धा आयुर्वेदात सांगितलेलं आहे की तन्मना भुंजित, म्हणजे जेवताना जेवण जरी घेत असाल, म्हणजे जेवण आता हे दैनंदिन कर्मातलं आहे की आपल्याला भूक लागते आपण जेवतो. पोट भरणं हा उद्देश नसावा, तर शरीराची पुष्टी व्हायला पाहिजे, तुष्टी मिळायला पाहिजे, संतोष मिळाला पाहिजे, हा उद्देश आहे. त्यामुळे तन्मना भुंजित म्हणजे मन एकाग्र करून शांत चित्ताने जेवण करावं. टीव्ही बघतोय, सिरियल बघतोय, कुठेतरी पेपर वाचतोय, पुस्तकं वाचतोय आणि एकीकडे जेवतो. तसं केलं की त्याचा परिणाम, जरी ते अन्न पोषक असलं, जरी ते अन्न योग्य मात्रेत असलं तरी ते नीट पचत नाही. पचलं नाही म्हणजे अग्नीची विकृती आली. अग्नी विकृती झाल्यामुळे खाल्लेलं कुठलंच अन्न नीट पचत नाही, त्याच्यातून अपाचित घटक निर्माण होतात, ज्याला आम अशी संकल्पना आयुर्वेदात मांडली. आणि आम हा सर्व रोगोत्पत्तींचा मूळ हेतू सांगितला. त्यामुळे इथेच ह्या पॉइंटवरच येऊन पुन्हा आपण स्वास्थ्याच्या व्याख्येकडे बघितलं तर तीच व्याख्या येते. कारण आयुर्वेदात हे ठामपणे मांडलेलं आहे की आहार हा जसा शरीराला पोषण देणारा आहे, आहार हे जसं औषध आहे, तसंच आहार चुकीच्या पद्धतीने झाला किंवा तो नीट पचला नाही तर रोगांचं कारणही होऊ शकतं. बरोबर. सगळं येऊन ते पुन्हा समस्थितीवर, आणि हा बॅलन्स बिघडला की सगळंच बिघडलं. बरोबर ताई, मला असं विचारायचं की आता आजकाल ऑटोइम्युन डिसऑर्डरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
मग त्यापासून दूर राहण्यासाठी मन या विषयावर काम करणं खूप गरजेचं आहे. बरोबर. असं मला तुमच्या बोलण्यामधून मला आता असं जाणवलं आहे. आणि हे कितपत बरोबर आहे? अगदी बरोबर आहे ना, कारण आपण आता जे बोललो तसं मुळात ऑटो इम्युन डिसऑर्डर म्हणजे काय आहे? हे दोन भाग आहेत ना, एक लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहे आणि एक ऑटो इम्युन डिसऑर्डर्स आहे. ऑटो इम्युन डिसऑर्डर म्हणजे काय आहे तर शरीराची एक प्रतिकार शक्ती असते. म्हणजे कुठलेही बाह्य घटक जे शरीराला अपायकारक ठरू शकतील असे घटक शरीर त्याच्यापासून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो. ही जी एक शक्ती आहे या शक्तीला मेमरी असते. म्हणून आपण म्हणतो ना इम्युनिटी वाढली किंवा मॉडर्न पद्धतीप्रमाणे आपण आता इम्युनायझेशन करतो. इम्युनायझेशन म्हणण्यापेक्षा वॅक्सिनेशन करतो. सो व्हॉट इज वॅक्सिनेशन? की आपण ते वॅक्सिन थोडंसं स्वतःला टोचून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे शरीरात त्या विशिष्ट जंतूंच्या विषयी प्रतिकार शक्ती निर्माण करून ठेवतो की तसा समजा काही अटॅक झाला तर शरीर आपल्याला त्याच्यातनं बाहेर काढेल किंवा त्याच्याकडे फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स असेल. हे वॅक्सिनेशनचं झालं. तर मग इम्युनायझेशन काय आहे? इम्युनायझेशन इज अ व्हेरी ब्रॉडर ऍस्पेक्ट. म्हणजे ते फक्त वॅक्सिन टोचून नाही, ते अनेक पद्धतीने आपल्याला मिळवता येतं. म्हणजे जसं आपण मगाशी गर्भोत्पत्तीकर भाव बघितले की मातृज आहेत, पितृज आहेत, सात्मज आहेत, रसज आहेत, आत्मज आहेत, सत्वज आहेत. सत्व म्हणजे मन, आत्मज म्हणजे आत्मा, हे झालं. मातृज पितृज म्हणजे आईच्या गुणदोषाने म्हणजे आईच्या गुणसूत्रांकडून येणारे. पितृज भाव म्हणजे जे पित्याच्या गुण, म्हणजे या सगळ्याचा उल्लेख आयुर्वेदात आहे. हा म्हणजे जेनेटिक्स तेव्हाही होतं, असं नाही की तेव्हा माहिती नव्हतं. ऑफकोर्स आता त्याचे टूल्स आणि टेक्नॉलॉजी बदलल्यामुळे इट इज मोर डिटेल्ड अँड इलॅबोरेटेड. जे तेव्हा नव्हतं तेव्हा ते जाणून घेऊन किंवा वेगवेगळ्या प्रकारची परीक्षणं करून ऑब्झर्वेशन करून ते मांडलेलं आहे. पण तरीही मातृज भाव मांडलेले आहेत, पितृज भाव मांडलेले आहेत. म्हणजे हे तर फक्त माहिती होतं की आई वडिलांच्या गुणदोषांचा परिणाम गर्भावर होतो ना. रसज भाव मांडलेले आहेत. म्हणजे आपण जो आहार रस घेतो, म्हणजे आहार रस बाळाला कुठून मिळणार आहे तर तो आईकडनं मिळणार आहे. म्हणून मग काय आलं की गर्भधारणेपूर्वी आई आणि वडिलांचं शरीरही शुद्ध असायला पाहिजे. म्हणून मग त्याच्यासाठी सुद्धा शुद्धी सांगितलेली. म्हणजे गर्भधारणेची इच्छा धरणाऱ्या दाम्पत्यांनी स्वतःची शरीर शुद्धी करून मग गर्भधारणेचा प्रयत्न करावा की ज्याच्यामुळे बालकांमध्ये येणारे दोष कमी करता येतात असा उल्लेख आहे. मग गर्भिणी परिचर्या येते, कारण मातेचं संगोपन चांगलं व्हायला पाहिजे गर्भधारणेच्या काळामध्ये. त्याच्यानंतर प्रसूती येते, मग प्रसूती परिचर्या येते. मग बाळ जन्माला आलाय, मग त्याचे जातज कर्म येतात. मग त्या बाळाला चांगलं वाढीसाठी काय आवश्यक आहे ते कौमारवृत्तीमध्ये, म्हणजे त्याचे आजार, त्याला होणारा त्रास, हे सगळं कौमारवृत्तीमध्ये सांगितलं. त्यालाच आजकाल आपण प्रीनॅटल, अँटीनॅटल, पोस्टनॅटल केअर म्हणतो, काय वेगळं म्हणतो, हे सगळं सांगितलेलं आहे आपल्याकडे ऑलरेडी. मग आई जो आहार घेते आहे त्या आहारातून बाळाच्या आहार रसाची निर्मिती होते आहे आणि त्याच्यातून काही भाव शरीरामध्ये निर्माण होत आहेत. म्हणजे त्याच्या शरीराची पुष्टी होते. मग आईचा आहार चांगला असेल तर तो बाळाचा आहार चांगला असेल. त्या व्यतिरिक्त मी मगाशी म्हटलं तसं की आत्मज भाव जे तो घेऊन आलेला आहे, कारण ते काही आई वडिलांकडनं मिळत नाही, आत्मा बाहेरून शिरतोय. सो ते आत्मज भाव घेऊन ते चैतन्य त्या गॅमेटमध्ये आलेलं आहे. तर त्या आत्मज भावानुसार त्याच्या काही प्रवृत्ती असतात, मग त्या आपल्याला आईच्या थ्रू व्यक्त होताना दिसतात. आई सांगते ना की मला म्हणजे आता शिवाजी महाराजांचं उदाहरण घेतलं तर असं म्हटलं जातं की जिजाऊबाईंना तलवार घेऊन लढावंसं वाटत होतं मुघलांची युद्ध. म्हणजे सो ते भाव ते आईच्या थ्रू व्यक्त होतात. म्हणजे जसं आई जे वागते करते त्याचा परिणाम गर्भावर होत असतो, तसंच गर्भातूनही काही व्यक्त होत असतं जे आई मार्फत आपण त्याला ते पुरवलं की त्याची तुष्टी, म्हणजे इंद्रिय तृप्ती, इंद्रिय प्रसन्नत्व, इंद्रियांचं शमन हे तेव्हापासून केलं गेलं पाहिजे. सो अशा पद्धतीने पुढे पुढे जात ऑटो इम्युन मध्ये काय होतं की जो स्ट्रेस लेवलचा परिणाम आहे, म्हणजे हे सगळं चुकीचं घडत आहे असं आपण धरलं की आईने आहार चुकीचा केलेला आहे किंवा बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्या संगोपनामध्ये कुठे त्रुटी राहिलेली आहे किंवा आई वडिलांनी खूप छान केलंय पण तो जेव्हा मोठा व्हायला लागलाय तेव्हा त्यांनी आयुर्वेदाची कास सोडली आणि तो त्याचा मनमानी कारभार करायला लागलाय. तर या सगळ्यामुळे जो इम्युनिटीचा एक इंटेलिजन्स शरीरामध्ये आहे की जो बाहेर असणाऱ्या किंवा बाहेरून अटॅक होणाऱ्या आगांतुज कारणांना रोखून धरू शकतो, तो बिघडतो आणि तो शरीरालाच घातक ठरायला लागतो. दॅट इज ऑटो इम्युन. त्याच्यामध्ये रुमॅटॉइड आर्थरायटिस येतो किंवा सोरायसिस येतं, म्हणजे अशा प्रकारचे व्याधी त्याच्यामध्ये येतात की जे ऍक्च्युअली
इतर गोष्टींसाठी परिणामकारक असायला पाहिजे ती शक्ती स्वतःचाच नाश करायला लागते. म्हणून त्याला ऑटो इम्युन, ऑटो म्हणजे स्वतःचाच स्वतः, आणि तो इम्युनिटी म्हणजे काही जणांना बघा की म्हणजे दातांचं म्हणजे सेन्सिटिव्हिटी, हायपर सेन्सिटिव्हिटी पण आपण म्हणतो की नुसतं असं काही जवळ नेलं की एकदम शहारे यायला लागले दातांना. डेंटिस्टचं काम करत असताना हे खूप जाणवतं. किंवा नुसतं तो प्रोब त्यांचा इथे दाताला वरती, वास्तविक दाताला वरती काही सेन्सेशन नसतं, पण तो जरी लागला तरी एकदम खालून शहारे आले, कळ आली असं वाटायला लागतं. तर हा हायपर सेन्सिटिव्हिटीचा प्रकार झाला. याच्याही पलीकडे जाऊन त्या शरीराच्या ऊतींचा, टिश्यूचाच नाश जेव्हा व्हायला लागतो तेव्हा त्याला ऑटोइम्युन डिसऑर्डर. आणि मग याच्यासाठी सुद्धा स्ट्रेस मॅनेजमेंट आवश्यक आहे. मनावरचा ताबा, मनावरचा कंट्रोल, इंद्रियांवरचा कंट्रोल आवश्यक आहे. आणि मग तो मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे, तर जे आयुर्वेदामध्ये दिनचर्या, ऋतुचर्या किंवा सद्वृत्त सांगितलेलं आहे. सद्वृत्त म्हणजे एथिकल रेजिम, की आपण कसं समाजात वावरावं, काय करावं, हे सगळं पाळणं गरजेचं आहे. आणि दिस गोज विदाउट सेइंग, कारण आपलं शरीर आपल्याला चांगलं ठेवायचं असेल हे पाळलंच पाहिजे. बरोबर आहे. साधे साधे उपाय आहेत. दिनचर्या बघितलं तर दिनचर्या या शब्दावरनच कळतं की दैनंदिन जीवनात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय करायचं. म्हणजे अगदी दात घासण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत. निद्रा हा सुद्धा एक उपस्तंभ मानलेला आहे आयुर्वेदामध्ये. म्हणजे शरीराची झीज आपली जी आहे ती झोपेमध्ये भरून निघते, हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे निद्रा जर का सुखपूर्वक योग्य पद्धतीने झाली, योग्य प्रमाणात झाली, तर शरीर तंदुरुस्त राहतं, शरीर चांगलं राहतं, शरीर निरोगी राहतं असं म्हणायला हरकत नाही. आणि आता आपण पाहतोय की बऱ्याच जणांना झोपच नीट लागत नाही. त्या झोप न लागण्याची जी अनेक कारणं आहेत, त्याच्यामध्ये स्क्रीन टाइम वाढला हे एक कारण आहे. पण त्या स्क्रीन टाइमचा परिणाम काय होतोय, तर विचारचक्रच थांबत नाहीये. म्हणजे मनाचं कार्य जे अमुक एक काम झाल्यानंतर थांबलं पाहिजे, इंद्रियांपासून ते डिटॅच व्हायला पाहिजे, ते होतच नाही. ते झोपेतही चालू आहे, त्यामुळे झोप नीट होत नाही. म्हणजे सकाळी उठल्यावर जर का आपल्याला फ्रेश वाटलं असं नाही झालं, त्याचा अर्थ कुठेतरी काहीतरी चुकतंय. हा पहिला इंडिकेटर झाला. म्हणजे आपली झोप पूर्ण झालेली आहे हे आपल्याला सकाळी जाग आली की मला छान वाटतंय हे फिलिंग असलं पाहिजे. ते नाहीये म्हणजे कुठेतरी बिघडायला सुरुवात. बरोबर. सो असे हे ऑटोइम्युन डिसऑर्डर्स व्हायला लागतात. आणि त्याच्यासाठी मग बरोबर मेजर रोल आहे. म्हणजे सगळं मनाशीच आहे, पुन्हा मनाशीच येतं सगळं. शरीरकर भाव आहेतच, म्हणजे दोन्ही आहे की शरीरामध्ये काही बिघाड निर्माण झाल्यामुळे, म्हणजे जी आपण दिनचर्या, ऋतुचर्या फॉलो नाही केली तर दोषांच्या परिणामस्वरूप. कारण असे आयुर्वेदामध्ये कसं झालंय की आयुर्वेद हे चिकित्सा शास्त्र आहे. कुठलंही चिकित्सा शास्त्र म्हटलं की त्याच्यामध्ये काही गोष्टी अंतर्भूत असतात. की एक म्हणजे त्याच्यामध्ये एक फंडामेंटल प्रिन्सिपल्स असतात. दुसरं रोगोत्पादी उपकर भाव जे आहेत किंवा ते निदान किंवा ते हेतू आहे यांचं वर्णन असतं. म्हणजे डायग्नोस्टिक टूल्स असतात. त्याच्यानंतर व्याधी काय आहेत यांचं वर्णन असतं. त्या व्याधींना टाळायचं असेल तर काय करायला पाहिजे ही चिकित्सा सूत्र असतात. आणि हे सगळं आयुर्वेदामध्ये आहे. जसं मॉडर्न मध्ये आहे तसंच आयुर्वेदातही. त्या त्या काळानुसार ती डायग्नोस्टिक टूल्स डेव्हलप केलेली आहेत. चिकित्सा करत असताना सुद्धा ती शमन चिकित्सा करायची का शोधन करायची का त्याला सर्जरी पाहिजे हे सुद्धा आयुर्वेदात सांगितलेलं आहे. म्हणजे काही गोष्टी धन्वंतरीणाम अधिकारा असं सांगितलंय. म्हणजे हा सर्जरीचाच प्रश्न आहे, सर्जरी शिवाय याला उपाय नाही, अशा गोष्टीही सांगितलेल्या आहेत. म्हणजे पण अर्थातच आताच्या युगामध्ये म्हणजे आता डायग्नोस्टिक टूल्स मध्ये जे बदल घडलेले आहेत किंवा जे रिसर्च झाले आहेत त्यामुळे अगदी सूक्ष्मातिसूक्ष्म गोष्टी आपल्याला मोठ्या करून पाहता येतात, ज्या त्यावेळेला अतिंद्रिय ज्ञानाने किंवा मी म्हटलं तसं की मनाच्या आवाक्याने, अनुमानाने त्या जाणून घेतल्या. सो असं ऑटोइम्युन साठी मनच महत्वाचं ठरतं. बरोबर. खूप छान ताई. ताई मला असं विचारायचं की स्वास्थ्य राखण्यासाठी केवळ आयुर्वेद पुरेसा आहे का, म्हणजे अजून काही पूरक शास्त्रांची याला जोड आवश्यक आहे का? तसं बघायला गेलं तर आयुर्वेदाचा उद्देशच मुळी स्वास्थ्य रक्षण आणि आतुरस्य व्याधी परिमोक्ष असं सांगितलेलं आहे. म्हणजे मुळात आधी जन्मलेल्या व्यक्तीचं स्वास्थ्य टिकवणं, ते स्वास्थ्य कसं टिकून राहील हा त्याचा मूळ उद्देश पहिला. आणि दुसरा उद्देश की हे करत असताना सुद्धा जर का व्याधी झाले तर मग त्याचं निर्मूलन कसं करायचं. म्हणजे
व्याधी होऊ शकतात, शरीर आहे हो. शेवटी, त्याच्यामुळे व्याधी होऊ शकतात. मग त्याचं निर्मूलन कसं करायचं. सो असे 2 भाग आयुर्वेदाचे आहेत की ज्याच्यामध्ये स्वास्थ्य रक्षण आणि चिकित्सा असे दोन्ही भाग येतात. तर तुम्ही जसं आता म्हणालात की म्हटलं तर आयुर्वेद परिपूर्ण आहे, पण तरीही आयुर्वेदात एक वैद्यांना सल्ला दिलेला आहे आयुर्वेदात की एकम शास्त्रम विधियानं, एकाच शास्त्रावर अवलंबून नका राहू. अनेक शास्त्रांचा अभ्यास करा आणि त्या शास्त्रांच्या अनुषंगाने चिकित्सा करा. म्हणजे फक्त एकच एक शास्त्र झापड लावल्यासारखं नाही वापरायचं. त्यामुळे त्या काळी प्रचलित शास्त्र कुठची होती, तर संगीत होतं किंवा ज्योतिष होतं. तर या गोष्टींचाही वापर म्हणजे काही वेळेला आपल्याला दिसतं काही पापकर्मच्या व्याधी म्हणून सांगितलेले आहेत. म्हणजे पाप म्हणजे काय, आता काय म्हणणार पाप म्हणजे एखादी वाईट गोष्ट की जी दुसऱ्याला त्रासदायक ठरू शकेल असं कुठलीही गोष्ट त्याला पाप, किंवा जे एथिकल कोड सांगितलेले आहेत ते सोडून काहीतरी विचित्र वागणं त्याला आपण पापकर्म म्हणतो. तर असे पापकर्मचे व्याधी पण सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये कुष्ठ म्हणजे कुष्ठ नॉट ओनली लेप्रसी, ऑल स्किन डिसीजेस त्याच्यामध्ये येतात. एपिलेप्सी आपण पापकर्माच्या व्याधी सांगितलेले. असे काही व्याधी उल्लेख आपल्याला पापकर्माच्या व्याधींमध्ये आढळतो. आणि मग या व्याधींमध्ये बऱ्याचदा काय होतं ना, किलास म्हणून एक व्याधी आहे. तर याच्यात बेसिकली काय होतं की दोन्ही संप्राप्ती दिसून येतात. दोषज पण म्हणजे दोष बिघडलेत, मग धातू बिघडलेत, जे आपण रक्त मांस बघितले ते धातू बिघडलेत, मलक्रिया नीट होत नाहीयेत, अग्नी बिघडलेले म्हणजे शारीरिक ह्याच्यावर पण आणि मानसिक बाजूनी पण. आणि मग त्या दोन्ही ह्याच्यामध्ये दोषाची चिकित्सा करूनही काही फायदा होत नाही आहे. अशा वेळेला थोडा इतर अँगलने विचार केला, मानसिक अँगलनी किंवा दैव या अँगलनी, मग दैव व्यपाश्रय चिकित्सा केली की मणी मंत्र होम अशा पद्धतीने. आपण पाहतो असं की आपल्याकडे सांगितलं जातं, अरे तुमच्या पोळ्यामध्ये काहीतरी असं अप्रिय घडलेलं होतं, त्याची शांती करा म्हणजे तुमचा त्रास कमी होईल. आणि काही लोकांना त्याचा फायदा झालेलाही दिसतो. म्हणजे पूर्णपणे बिंग अन आयुर्वेदिक चिकित्सक त्याच गोष्टी बरोबर आहेत असं नाही म्हणता येणार, पण त्याचा अँगल डेफिनेटली आहे. असं नाहीये की त्या दुर्लक्षिल्या जाव्या किंवा ते उपायच करून बघू नये असं नाहीये. प्रत्येक गोष्टीचे जसे लिमिटेशन्स आहेत, तसे जसे आयुर्वेदाचे आहेत तसेच त्या शास्त्राचेही लिमिटेशन्स आहेत. आणि जेव्हा आपण त्याला शास्त्र किंवा सायन्स म्हणतो ना, तेव्हा त्याला त्याचा एक बेस असतो. आणि तो बेस जो आहे ना, तो त्याच्या भाषेमध्ये समजून घेतला पाहिजे. म्हणजे आयुर्वेदाला मॉडर्नच्या भाषेमध्ये समजून घ्यायचा प्रयत्न केला तर नाही समजणार, कारण आयुर्वेदाची स्वतःची फंडामेंटल प्रिन्सिपल्स आहेत. आणि तेच मॉडर्नला आयुर्वेदामध्ये बसवायचा प्रयत्न केला तर ते नाही बसू शकत, कारण मॉडर्नची स्वतःची एक वेगळी फिलॉसॉफी आहे, एक वेगळे फंडामेंटल्स आहे. पण दोन्ही शास्त्र शरीराशीच निगडीत आहे. मग दोन्ही चुकीची कशी असू शकते, म्हणजे त्याला कुठेतरी सुवर्ण मध्य असला पाहिजे. मग प्रत्येकाचे लिमिटेशन ओळखून त्याप्रमाणे. आता जसं इमर्जन्सी आहे, आयुर्वेदाची इमर्जन्सी हँडल करायची कॅपॅसिटी इथपर्यंतच आहे. मग त्याच्या पुढे आपल्याला दुसऱ्या शास्त्राची मदत घ्यायलाच पाहिजे. स्वतः एक होलिस्टिक शास्त्र असलं तरी, आणि योग मी जे मगाशी म्हटलं त्याला पूरक किंवा एकाच नाण्याच्या 2 बाजू याच्यासाठी म्हटलं जातं ना, की पूर्वी योग आणि आयुर्वेद अशा 2च महत्वाच्या ब्रँच. आयुर्वेदात ना आयुर्वेदाच्या उद्देशामध्ये सुद्धा मोक्ष मिळवणं हा एक मगाशी म्हटलं तसं की हायर गोल म्हणून सांगितलेला आहे की धर्म अर्थ काम मोक्ष हेच हायर गोल सांगितलेले आहे. आणि मग त्याच्यासाठी साधन काय आहे तर शरीर आहे. मग शरीर टिकवण्यासाठी काहीतरी एक शास्त्र लागतं जे वैद्यक शास्त्र आहे. पण जर का मानसिक व्याधी झाले किंवा मनाचा परिणाम किंवा मनाचा पगडा जास्त आहे आणि मन बिघडायला लागलेलं आहे, तर त्याला धैर्यादी आत्मविज्ञान असं म्हटलेलं आहे. म्हणजे आत्मविज्ञान होणं, आत्मज्ञान होणं आवश्यक आहे. मग ते आत्मज्ञान कुठून होणार, तर ते योगाने. आणि तसंच योग ग्रंथांमध्ये पण आपल्याला पाहायला मिळतं की योगाचे लाईफस्टाईल फॉलो करतो आहोत. कारण पूर्वीच्या काळी कसं होतं की योगशास्त्र हे फक्त स्पिरिच्युअलिटीच्या दृष्टीने पाहायला जायचं की आध्यात्मिक उन्नतीसाठी. मग त्यांचा संबंध ग्राम्य लोक किंवा आपल्यासारखे जे सिव्हिलियन्स आहेत त्यांच्याशी फार कमी असायचा. ते असे आश्रमात राहायचे किंवा स्वतःला वेगळं जनसंघ परित्याग करून राहायचे असं.
पण तरी शरीरच होतं ना त्यांचंही. हो. म्हणजे अशा पद्धतीचं जीवन जगलं तरी शरीरात काहीतरी व्याधी काहीतरी कुरबुरी निर्माण होणारच आहे. मग तिथे पण असा उल्लेख सापडतो की अशा काही व्याधी झाल्या तर प्रचलित वैद्यकशास्त्राच्या मदतीने त्यांचं निर्मूलन करून पुन्हा साधना सुरू करावी. मग तेव्हाचं प्रचलित वैद्य काय होतं तर आयुर्वेद होतं. त्यामुळे ते दोन्ही एकमेकांशी खूप निगडीत आहेत की आयुर्वेदाला माहिती आहे की आयुर्वेदाने जरी मनाविषयी इंद्रियांविषयी आत्म्याविषयी फिलॉसॉफिकली बरंच काही सांगितलेलं असलं तरी ते वैद्यकशास्त्राच्या दृष्टिकोनातून आहे, चिकित्सेच्या दृष्टिकोनातून आहे. जर का ते मोक्षाच्या दृष्टिकोनातून पाहायचं असेल तर त्याला योगशास्त्राची जोड द्यायला पाहिजे. बरोबर, अगदी छान ताई, खूप छान सांगितलं. मला आता तुम्ही जसं मध्ये बोललात की खरं बोलावं, कोणाला फसवू नये, तर या गोष्टीचा आपल्या स्वास्थ्याशी काही संबंध आहे? अगदी जवळचा संबंध आहे. म्हणजे पुन्हा आपण ऍक्च्युली आपण एकच मुद्दा वेगवेगळ्या अँगलने बघतोय असं म्हणायला हरकत नाही की इथिकल कोड्स आपण ज्याला म्हणतो, एटिकेट्स ज्याला आपण म्हणतो, म्हणजे समाजाची रचना बांधण्याच्या दृष्टीने जे काही कोड ऑफ कंडक्ट असतात ते आपल्याला फॉलो करायला लागतात. म्हणजे आपल्याकडे अशा म्हणी पण आपण पाहतो, जैसा देश वैसा भेस, जहाँ रहना जैसे रहना, म्हणजे जिथे आपण राहतो त्याप्रमाणे आपण वागतो. बेसिकली तर आपले पण आपल्या समाजाचे काही नियम आहेत आणि काही व्रत जी योगशास्त्रात पण सांगितलेली आहेत. म्हणजे ज्याला यम नियम आपण खूप सगळ्यांना माहिती असलेला शब्द आहे यम. यम नियमांना योगामध्ये महाव्रत असं म्हटलेलं आहे. महाव्रत म्हणजे त्याला देश काल यांचं बंधन नाही. कुठल्याही देशात गेलात, कुठल्याही काळी असलात तरी ती फॉलो करायला पाहिजे. आहे की नाही तशीच ती यम नियमामध्ये शौच संतोष तपस्वाध्याय ईश्वर प्रणिधान आहे किंवा अहिंसा सत्य असते ब्रह्मचर्य परिग्रह आहे. सो ही बेसिकली कोणीही कुठल्याही वयाचा असला तरी त्याला फॉलो करायलाच पाहिजे. आणि प्रत्येक माणूस जो सजीव आहे, ज्याला अस्तित्व आहे, त्याच्यासाठी एक द्रव्यांचा संग्रह सांगितला. म्हणजे जे जे काही आपल्याला दिसतंय त्याचा एक द्रव्य संग्रह सांगितलेला आहे, ज्याच्यामध्ये पंचमहाभूत येतात, आत्मा येतो, मन येतं, इंद्रिय येतं. सो हे बेसिकली द्रव्य संग्रह. म्हणजे जे जे अस्तित्वात आहे त्याच्यामध्ये हे आपल्याला पाहायला मिळतं. मग जर का मन येतंय, आत्मा येतंय, इंद्रिय येतंय, म्हणजे त्याच्याबरोबर मगाशी आपण जी गाडी बघितली विषयांच्या प्रज्ञापराधापर्यंत जाणारी, ती प्रत्येकाला लागू होते. सजीव जो काय आहे त्याला. आणि मग मनुष्य जो आहे त्याला बुद्धी आहे, त्यामुळे त्याला सत्सद विवेक आहे, काय चांगलं काय वाईट हे तो समजू शकतो. आणि मग त्याच्यावर ती जबाबदारी जास्त येते की आपण एथिकलीच, कारण परस्पर संबंध किंवा समाजाची रचना किंवा नातेसंबंध टिकवणं याच्यासाठी मनावरचा कंट्रोल, सत्य भाषण, मितो भाषण हे आवश्यक आहे. मग असा आपल्याला संस्कृत सुभाषित माहिती असेल, सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम अप्रियम, है ना. म्हणजे खरं बोलावं, खोटं बोलू नये. पण एखाद्याला टोचेल असं खरं असेल तर ते टाळावं, त्याला काहीतरी वेगळ्या पद्धतीने सांगावं. पण त्याला जाणीव करून तर द्यायला पाहिजे की हे कुठेतरी चुकतंय. बरं, त्या व्यक्तीला सुद्धा हे कळत असतं की आपलं चुकतंय, कारण आपण स्वतःशी खोटं नाही बोलू शकत, कधीच नाही बोलू शकत. तो कुठलं जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी कारण द्यायला लागतो ना, तेव्हा आपण समजून जावं की हा हे काहीतरी गडबड आहे. आणि मग त्या सगळ्याचा परिणाम आपल्या इमोशन्सवर होतो. म्हणून हल्ली आपण बघितलं तर आता हे सर्वश्रुत आणि सर्वमान्य व्हायला लागलंय की इंटेलिजंट कोशंटपेक्षा इमोशनल कोशंट हा जास्त महत्वाचा आहे सर्वांगीण विकासासाठी. मग ते याच्यातनच आहे की सत्य बोलावं, त्या सत्याचा परिणाम कसा होतो. एकतर सत्य बोललं की तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी, क्लटर जो आहे मनातला तो साठवायला नाही लागत. कारण एक खोटं बोललं की त्याच्यासाठी 100 खोटं बोलायला लागतं. या सगळ्या 100 खोट्यांची मेमरी आपल्याला ठेवायला लागते. कारण मी कोणाशी काय बोललोय, कोणाशी कुठे बोललोय, काय बोललोय हे सगळं लक्षात ठेवायला. त्यापेक्षा एक सत्य सांगितलं की संपला विषय. लक्षात ठेवायची गरज काही मी जे बोलतोय ते असंच घडलं. म्हणजे ह्याच्यामध्ये काही दुसरं नाहीच राहत. जो मनामधला क्लटर किती कमी झाला त्याच्यामुळे. आणि जी मेमरी आहे ती कुठल्या तरी चांगल्या कामासाठी वापरता येऊ शकते. एक पिक्चर तुम्हाला कदाचित तुम्ही बघितलं असेल, इनसाइड आउट म्हणून एक पिक्चर आहे. मी खूप जणांना याच्याबद्दल सांगते. मी मला त्या पिक्चरचं प्रमोशन करायचं म्हणून नाही, पण ॲनिमेशन फिल्म आहे इनसाइड आउट म्हणून. त्याचे 2 भाग आहेत आलेले. पण त्या भागामध्ये ना, म्हणजे ॲनिमेशन असल्यामुळे मुलांना की आपली मेमरी कशी डेव्हलप होते, आपल्या व्हॅल्यू सिस्टम कशा डेव्हलप होतात, खूप सुंदर पद्धतीने सांगितलं आहे. तुम्ही बघितला नसेल कोणी तर जरूर बघायला.
आणि त्याच गोष्टी आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या आहेत की कसे इमोशन्स डेव्हलप होतात, कशी मेमरी डेव्हलप होते. आणि बरं, मेमरी ही गोष्ट अशी आहे ना की जी राहते आणि जेव्हा आवश्यक आहे तेव्हा बाहेर येते. म्हणजे एकदा आपल्या हाताला भाजलं तव्याने की पुढच्या वेळेला आपण तिथे हात लावायला जात नाही. एक आपण छान गोड वस्तू खाल्ली की ती मधुर रस आपल्याला समजतो, पुढच्या वेळेला गोड दिसलं की आपण लगेच खातो. म्हणजे राग द्वेष किंवा मला हे आवडतं हे आवडत नाही हे सगळं मेमरीवर अवलंबून आहे. म्हणजे पहिले अनुभूती आणि दुसरी मेमरी. पहिली अनुभूती आणि मेमरी या दोन्ही आत्मभावामध्ये येतात आणि ती घडवून आणण्याचं इंद्रिय म्हणजे पुन्हा मनच आहे. मग एकदा सत्य बोललं, सत्य बोलण्याचे परिणाम कसे होतात हे आपल्याला कळलं की माणूस सत्यच बोलायला लागतो. एकदा खोटं बोललं की ते पचवण्यासाठी सारखं सारखं खोटं बोलावं लागतं. मग तेच झालं, बुद्धिनाश होतो नंतर. कारण काय, तो मग ते इंटेन्सिटी पण त्याची वाढत जाते खोटं बोलायची आणि त्याच्या परिणामांना तोंड देण्यासाठी म्हणून तो खूप अग्रेसिव्ह व्हायला लागतो. बरोबर आहे. आणि आपल्याला जर का आपल्या ऑफिसमध्ये किंवा आपल्या कलिग्स बरोबर आपले रिलेशन्स चांगले ठेवायचे असतील, सामंजस्य मेंटेन करायचं असेल, जे काही चाललंय ते समाजाच्या हितासाठी, सगळ्यांच्या सुधारणेसाठी किंवा सगळ्यांना एकसाथ पुढे घेऊन जाण्यासाठी आवश्यक, तर या यम नियम किंवा सत्य बोलणं याला पर्यायच नाही. ते सगळं त्याच अनुषंगाने येतं. आणि मग हे करण्यासाठी आपल्याला आधी आपलं शरीर स्वस्थ पाहिजे, त्याच्यासाठी दिनचर्या पाहिजे. दिनचर्येमधला जो आहाराचा घटक आहे, आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य या 3 बेसिक गोष्टी अशा त्रयोपस्तंभ म्हणून म्हटलेल्या आहेत की ते आधार आहेत आयुष्याचे. ब्रह्मचर्य नॉट इन द सेन्स ऑफ फक्त सेक्शुअल ऍक्टिव्हिटी, बेसिकली इट इज एनर्जी मॅनेजमेंट आणि ती शक्ती आहे एक प्रकारची. तर त्या शक्तीची मॅनेजमेंट आहे. आहारामध्ये आपण म्हणतो डाएटची मॅनेजमेंट आहे. निद्रा हे आपल्याला आपण मगाशी बोलल्याप्रमाणे की अतिशय आवश्यक घटक आहे की जो थोड्या काळ प्रमाणात का होईना मनाला इंद्रियांपासून डिटॅच करून शांत ठेवतो. त्याच्यासाठी पण आवश्यक आहे आणि वेअर अँड टेअर भरून काढण्यासाठी पण आहे. निद्रेचेही प्रकार सांगितले ते काय, आहाराचेही अनेक वर्ग आणि अनेक प्रकार आणि कसा घ्यावा, कधी घ्यावा, कोणी घ्यावा त्याच्याविषयीचं सखोल वर्णन आयुर्वेदात आहे. आहार हा षड्रसात्मक असावा असं आयुर्वेद सांगतो. चौरस नाही, षड्रसात्मक, 6 रस असावे. आणि त्या 6 रसांमध्ये सुद्धा ऋतूनुसार बदल घडवता आले पाहिजेत. म्हणून मग त्याला ऋतुचर्या म्हणतात. की जसं दिनचर्या म्हणजे दिवसाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय करायचं आणि मग त्यामध्ये ऋतूनुसार, कारण आपल्याकडे 6 ऋतू पाहायला मिळतात भारतामध्ये, तर ते अनुभवायला येतात. तर त्या 6 ऋतूंनुसार आपल्या या दिनचर्येमध्ये काय बदल घडवायचे की ज्यामुळे ऋतूचे होणारे बदल किंवा ऋतूंचा परिणाम शरीरावर उपकारक होईल, घातक नाही होणार याच्यासाठी. मग त्याच्यातच मग पंचकर्म पण येतं. गोमन विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण हे सगळं ऋतूनुसार शोधन करायचं. म्हणजे जसं सर्व्हिसिंग करतात गाडीला, अमुक इतके किलोमीटर झाले की किंवा 3 महिन्यांनी असं आपण नवीन गाडी घेतली की सर्व्हिसिंग करतो. तसं नॉट एक्झॅक्टली सर्व्हिसिंग म्हणणार मी, पण ऋतूंचे होणारे शरीराचे वाईट परिणाम किंवा दोष जे आपण म्हणतो वातपित्त कफ, ते शरीरामध्ये जे वरखाली होत असतात, कारण ते वरखाली नाही झाले तर शरीराचं चलनवलन चालणार नाही. समस्थितीत असणारा दोष जो आहे तो समस्थिती, याचा अर्थ की त्याचं काम प्राकृत चाललेलं आहे. ते प्राकृत होण्यासाठी त्या ऋतूनुसार त्या वेळेनुसार ते थोडे वरखाली होत राहतात. त्याच्याशिवाय ते कार्य कसं करणार? पण ते कार्य करून झाल्यावर ते पुन्हा नॉर्मलला यायला पाहिजे. ते हायच राहिले किंवा ते कमीच राहिले तर ते विकृती निर्माण करतात. त्यामुळे प्रकृतीसाठी म्हणून त्यांचं काम होणं गरजेचं आहे. तर जसं आपण म्हणतो बाल्यावस्थेमध्ये कफप्रधानता असते किंवा ऋतूनुसार विचार केला तर वसंत ऋतूमध्ये कफप्रधानता असते. बलाचा विचार केला तर ग्रीष्मामध्ये किंवा वर्षा ऋतूमध्ये बल कमी असतं. हेमंत आणि शिशिरामध्ये बल जास्त असतं. सो हे जे काही वरखाली आहे ते वरखाली पण शरीराला, मनाला त्रासदायक न होता ते कसं नॉर्मल राहील याच्यासाठी विशिष्ट ऋतुशोधन सांगितले. त्या ऋतूनुसार ते पंचकर्म करून घ्यावं. आजारी माणसासाठी करायचं पंचकर्म हे त्या व्यक्तीच्या आजाराच्या नुसार केलं, पण स्वस्थ राहण्यासाठी सुद्धा पंचकर्म आहे, ते ऋतुशोधन या स्वरूपात. छान. ताई, मला असं विचारायचं की तुम्ही मध्ये आता म्हणाला होतात की लाईफस्टाईल डिसऑर्डर हे म्हणजे नक्की काय आहे? मग आपण ऑटो इम्युन बघितलं
हो. बरं, ऑटो इम्युन आणि लाईफस्टाईल त्याचे कॉमन फॅक्टर्स काही आहेत ज्याच्यामध्ये स्ट्रेस येतो, म्हणजे मानसिक इन्व्हॉल्वमेंट किंवा मनाचा परिणाम हा कॉमन आहे. आपण करत असलेल्या आपल्या चुकीच्या सवयी हे दोन भाग कॉमन आहेत. पण मेजर फरक असा आहे ना की ऑटो इम्युन मध्ये शरीरच स्वतःचा घात करायला लागतो, वेरॅज लाईफस्टाईल डिसऑर्डर मध्ये आपण केलेल्या कृतीचा परिणाम शरीरावर दिसून ते व्याधी निर्माण व्हायला लागतात. म्हणजे डायबिटीस हा लाईफस्टाईल डिसऑर्डर मध्ये येतो, ओबेसिटी हा लाईफस्टाईल डिसऑर्डर मध्ये येतो, हायपरटेन्शन हा लाईफस्टाईल डिसऑर्डर मध्ये येतो. म्हणजे आगांतुज कारण नाही आहेत. आगांतुज म्हणजे कुठलं तरी इन्फेक्शन झालंय किंवा ट्रॉमा झालाय असं नाहीये, आपल्याच सवयी चुकीच्या आहेत त्याच्यामुळे ते निर्माण झालेले असे जे व्याधी ते लाईफस्टाईल डिसऑर्डर्स मध्ये येतात. मग त्याच्यासाठी मी म्हटलं तसं आहार, निद्रा, ब्रह्मचर्य बरोबर हे पाळलं गेलं व्यवस्थित की ते रिव्हर्सल त्याचं करता येऊ शकतं. बरोबर बरोबर, खूप छान. ताई मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की आजकाल हे रिपोर्ट्स नॉर्मल असून सुद्धा व्यक्ती निरोगी होतात असं म्हणता येत नाही आपल्याला, बरोबर? मग याकडे आयुर्वेदिक किंवा एक वैद्य म्हणून तुम्ही कसं बघतात? पूर्वीच्या काळी कसं होतं माहितीये की घरातल्या सगळ्या व्यक्तींना एका डॉक्टरकडे जायचे किंवा एका वैद्याकडे जायचे. त्यामुळे व्हायचं काय की घरातल्या प्रत्येकाची प्रकृती, त्या पर्टिक्युलर घरातल्या लोकांच्या सवयी, त्या पर्टिक्युलर घरातल्या म्हणजे त्या फॅमिलीतल्या बेसिकली खाण्यापिण्याच्या सवयी, त्यांच्या खाण्यापिण्याच्या वेळा किंवा त्या प्रत्येक माणसाची वृत्ती, म्हणजे जे आत्मज्ञान स्वतःला असलं पाहिजे स्वतःबद्दल, तसंच आत्मज्ञान वैद्यालाही असावं लागतं की त्याला ओळखता यायला पाहिजे की समोरच्याचं काय चुकतंय आणि कुठे चुकतंय आणि त्याची प्रवृत्ती काय आहे. तर ते कसं होतं जेव्हा फॅमिलीतल्या प्रत्येक घटकाशी वैद्याचा संपर्क येतो त्यावेळेला तो अंदाज बांधणं वैद्याला सोपं जातं. आणि हे क्लिनिकल डायग्नोसिस आहे बेसिकली. सो हे क्लिनिकल डायग्नोसिस हल्ली होतच नाही. आपलं काय होतंय हल्ली की फॅमिली फिजिशियन ही संकल्पनाच गायब झाल्यामुळे जो तो उठतो तो कुठं झालं की त्या अवयवाच्या स्पेशालिस्ट कडे जातो. आता आपण जेव्हा विचार करतो की आपण जे शिक्षण घेतो त्याच्यानंतर पहिले 10वी पर्यंत, मग 12वी, मग 13वी, मग ते म्हणजे 12वी नंतर मी चूज अ फॅकल्टी की मी आर्ट्सला जाणार आहे, सायन्सला, मग त्याच्यामध्ये अजून पोस्ट ग्रॅज्युएशन, मग त्याच्यामध्ये PhD. म्हणजे तसं बघायला गेलं तर शिक्षण आपलं अगदी पहिलीत पण झालेलं असतं, पण PhDचं शिक्षण आणि पहिलीतलं शिक्षण याच्यात फरक आहे. म्हणजे तसंच जेव्हा एक फॅमिली फिजिशियन या सगळ्या अंगाने विचार करतो, स्पेशलिस्ट जो व्यक्ती आहे तो त्या पर्टिक्युलर भागाविषयी जास्त विचार करतो, जास्त अभ्यास करतो. मग होतं काय की स्पेशालिस्ट जो आहे किंवा जो अशी पर्टिक्युलर प्रॅक्टिस करतो त्याला ह्या सगळ्या बॅकग्राऊंड विषयी माहिती असण्याचं काही कारण नाही, कारण त्याच्याकडे येणारी जी व्यक्ती आहे ती ह्या भागाचा आजार आता आयडेंटिफाय झालेला आहे आणि मला याच्यातून पुढे जायचं या दृष्टीने. पण वेळेस फॅमिली फिजिशियनकडे कसं होतं की सर्वांगीण विचार केला जातो की ओके घरात असं असं बदल घडलाय किंवा साधी साधी कारणं असतात की घरात काहीतरी दुःखद प्रसंग घडलाय आणि त्याच्यामुळे अचानक त्या व्यक्तीच्या स्वास्थ्यावर परिणाम होतो. समजा म्हणजे असं घडतं ना की एखाद्या व्यक्तीच्या घरात काहीतरी दुःखद घटना घडली आहे आणि त्या घटनेचा परिणाम म्हणून त्या व्यक्तीच्या मनावर दडपण आलंय, मग त्याला छातीत दरदरतंय किंवा त्याचं BP शूट झालंय, त्याला कुठेतरी चेस्ट पेन वाटतोय किंवा मानबीन दुखायला लागले आणि मग ते चेस्ट पेन होतंय म्हटल्याबरोबर आपण जातो लगेच कार्डियाक स्पेशलिस्टकडे किंवा हार्टच्या डॉक्टरकडे. मग तो काय बघणार की ओके ही लक्षणं दिसत आहेत, मग ते इन्व्हेस्टिगेशन्स येतात, कारण काही त्याला बॅकग्राऊंड काहीच माहिती नाहीये ना, तो कशाच्या आधारावर निर्णय घेणार, तो इन्व्हेस्टिगेशनच्या आधारावर. मग ते इन्व्हेस्टिगेशन बघितल्यानंतर काहीतरी वर खाली झालेलं असतं. जसं मी म्हटलं की वातपित्त कफ आपण जरी धरले, ते जरी सम म्हटले तरी सुद्धा कार्य करण्याच्या दृष्टीने ते वर खाली झालेले असतात. मग हे कदाचित तेवढ्या पुरतेच वर खाली झालेले असतात, पण दिसताना चित्र असं दिसतं की त्रास होतोय आणि हे बिघडलंय. मग तो त्या दृष्टीने उपाययोजना करतो, पण त्या उपाययोजनेचा परिणाम आणखी दुसऱ्या कुठल्या तरी सिस्टमवर होतो. मग त्या सिस्टमसाठी रिपोर्ट केले जातात. तो असे रिपोर्ट म्हणजे कागदावर आपण स्वस्त आहोत की नाही हे बघण्यापेक्षा त्या व्यक्तीला काय वाटते, म्हणजे व्यक्ती सापेक्ष लक्षणं आणि वैद्य जे परीक्षण करून वैद्य
संवेद्य लक्षणं अशी जी असतात त्याच्यावरून ती व्यक्ती नॉर्मल आहे का, त्याच्यात काहीतरी बिघाड आहे का, थोडंसं अपडाऊन आहे, हे जाणता येऊ शकतं, जे हल्ली होत नाही. त्याच्यामुळे आणि आपण हे पण बघतो ना की रिपोर्ट अमुक अमुक औषध घेतल्यानंतर रेफरन्स रेंजच्या मध्ये आहे, पण मला बरं वाटत नाहीये असंही रुग्ण सांगतात. किंवा रिपोर्ट्स आपण बघितले, इतकी औषध योजना केली तरी रिपोर्ट अगदी वेडेवाकडेच आहेत, पण ती व्यक्ती ठणठणीत फिरत असते. दोन्ही पाहायला मिळतं. मग ह्याच्यामध्ये चूक किंवा बरोबर असं काहीच नाहीये ना, तसं पाहायला गेलं की येस, रिपोर्ट्सची मदत एखादा डायग्नोसिस करायला होतेच होते, पण रिपोर्ट्स म्हणजेच सगळं काही आहे का, तर तसं नाही आहे. म्हणजे या दोन्हीचा विचार केला गेला पाहिजे. आणि तो सत्सद विवेक पुन्हा तो कशाने येणार, वेन यू बिकम अवेअर ऑफ युअर बॉडी. मग ती अवेअरनेस कशी येणार, पुन्हा तेच येतं की कारण आयुर्वेदामध्ये दिनचर्या जेव्हा सांगितलेली आहे ना त्यावेळेला म्हणजे दंतधावन, जीवा निर्लेपन, उद्वर्तन, अभ्यंग, स्नान, व्यायाम हे पण सांगितलेलं आहे. म्हणजे त्याच्याबरोबर अंजन म्हणजे डोळ्यात औषध घालणं, कर्णपुरण, शिरोभ्यंग म्हणजे नाकात तेल घाला, कानात तेल घाला, डोक्याला तेल लावा, पायाला तेल लावा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. आणि त्याचबरोबर अर्थार्जन करा असंही सांगितलंय. कारण काय, त्याच्याशिवाय आपण अर्थ नाही, म्हणजे जोपर्यंत आपण कमवत नाही तोपर्यंत खाणार काय. त्यामुळे अर्थार्जन पण करा, पण ते अर्थार्जन कसं करायचंय, तर एथिकल व्हॅल्यूज पाळून करायचंय, हे महत्वाचं. अर्थार्जन केल्यानंतर स्वतःला शांती पण पाहिजे, त्यामुळे रिक्रिएशनल ऍक्टिव्हिटीज पण व्हायला पाहिजे. म्हणजे तो वेळ फॅमिली टाइम, मी टाइम देणं ही आवश्यक आहे, याचा पण उल्लेख आयुर्वेदामध्ये दिनचर्येत आहे. आणि मग त्या घडल्या की सर्वार्थाने आपले परस्पर संबंध चांगले राहतात, सगळीकडे आनंद राहतो, एकमेकांना मदत म्हणजे कॉन्फिडन्स पण येतो की ओके काही झालं तर मला मदत करायला लोक आहेत. मग एखादं साहस करायला पण व्यक्ती तयार होऊ शकते. साहस हे दुस्साहस नसावं डेफिनेटली, पण जे काही एक थोडंसं आपल्या कॅपॅसिटीनुसार कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन एखादी गोष्ट जर का करायची असेल तर ते साहसही दाखवायला व्यक्ती तयार होते, जर का तिला माहिती आहे बॅक ऑफ द माइंड की ओके मला पाठिंबा आहे किंवा काही गडबड झाली तर मला मदतीचे हात आहेत हे माहिती असेल तरच ती पुढे जाऊ शकते. ही सगळी रचना ना ह्या शास्त्रासाठी सुद्धा आपल्याला दिनचर्या फॉलो करणं गरजेचं आहे. खूप छान ताई, खूप छान सांगितलं. बघितलं आयुर्वेद आणि स्वास्थ्य या सगळ्यांचा किती जवळचा संबंध आहे. अगदी तुमचं शरीर स्वास्थ्य जर चांगलं असेल तर नक्कीच तुम्ही चांगले राहाल. तुमचं पुढचं जे आयुष्य आहे ते सुद्धा चांगलं आणि सकारात्मक होणार आहे. ताई, तुम्ही आज आमच्या शो मध्ये आलात आणि आमच्या प्रेक्षकांना एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. प्रायशो एजूचं खूप खूप आभार की आयुर्वेदातली स्वास्थ्य संकल्पना थोडी फिलॉसॉफिकल झाली असेल, पण मुळातून समजलं की ते आचरणात आणणं सोपं जातं. आता हे सगळं ऐकल्यावर कदाचित काही जणांना असं वाटू शकतं की येस आता दिनचर्या काय आहे, ऋतुचर्या काय आहे आपल्याला समजायला पाहिजे, म्हणजे मग ती मी फॉलो करेन असं होऊ शकतं. मग त्याच्यातला विषय आपण पण पडतो. नक्कीच असेच जर खूप चांगले चांगले विषय जर तुम्हाला बघायचे असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.